राज्यातले सगळे मस्तवाल आता वळचणीला आले आहेत. आमदार गोपीचंद पडळकरांचा विरोधकांना हल्लाबोल. राज्यातले सगळे मस्तवाल आता वळचणीला आले आहेत अशा शब्दात भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलाय. तर अधिवेशन झालं पण कोणी विरोधक मोठ्याने बोलायला तयार नाही, त्यामुळे ते तिकडेच आहेत की आमच्याकडे आहेत हे कळेना. आणि आता काँग्रेसवाले तर प्रश्न पण उपस्थित करतात आणि उत्तर पण तेच देतात, त्यामुळे ते काहीसे हवालदिल झालेले आहेत. काहीच दम नाही असा टोला लगावत. विरोधक पण स्ट्रॉंग पाहिजे, त्याशिवाय मजा येत नाही. पुढे कोणाचं स्ट्रॉंग दिसत नाही आहे, त्यामुळे एखादा मस्तवाल असला तर त्याच्या विरोधात लढायला मजा येते. पण सगळे मस्तवाल आता वळचणीला आलेले आहेत असं विधान आमदार पडळकरांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपला नेता मुख्यमंत्री झाला यामध्ये आपण खुश आहोत. यापेक्षा सगळी येऊन देवाभाऊंच्या पाया पडत आहेत आणि यामध्ये आपण जास्त खुश आहोत असं विधान देखील आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेलं आहे. ते सांगलीच्या आटपाडी येथे सत्कार सोहळ्याप्रसंगी बोलत होते. घेऊ नको, तुम्ही काम करा, तुम्ही काळजी करा. आणि तुम्हाला माहीत आहे आपला नेता मुख्यमंत्री झाल्यामुळं मी एकदम जाम खुश आहे. आणि सगळी येऊन पाया पडते त्यात मी जास्त खुश आहे. अरे अधिवेशन झालं, मोठ्यानं बोलायला पण कोण विरोधक तयार नाही. मोठ्यानं बोलायला जरा बोलतोय लगेच माघार येतंय, जरा बोलतोय माघार येत. अरे हे तिकडं आहे का आमच्याकडे आहे काहीच कळलं. काँग्रेसवाले तरी ते पण बोलला, जरा आवाज चढवून बोलला का परत तीच उत्तर देते. ती आमच्या सरकारला उत्तर देण्याची आवश्यकता नाही, प्रश्न पण तेच उपस्थित करतात, उत्तर पण तेच उपस्थित. हवालदिल झाले तो एकदम हवालदिल, काय दम नाही. विरोधक बी पाहिजे ना स्ट्रॉंग, त्याशिवाय मजा येत नाही. पण काय कोण स्ट्रॉंगच दिसत नाही. पुढं काम करायचं कसं करायचं, जरी कमी आजारी असले तरी त्यांना रिस्पेक्ट देऊन काम चालू आहे. परंतु जरा हिंमत येते ना, माणूस पुढं एखादा मस्तवाल असला का त्याच्या विरोधात लढण्यामध्ये जी मजा आहे ती मजा कुठंच येत नाही, कुठं म्हणजे नको वाटतं तसं. पण असू दे, आता सगळे मस्तवाल आता वळचणीला आलेले आहेत, त्यामुळे आता त्याच्यावरती जास्त चिंता करण्याची आपल्याला आवश्यकता नाही. आटपाडी तालुक्याचं डेव्हलपमेंट, आटपाडी तालुक्याचा विकास, तुम्ही मला आमदार. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी, सांगली.